हाय फ्रेंड्स, सध्या आपण शिकत आहोत डेली नीड्स इंग्लिश व्होकॅब्युलरी टू स्पीक इंग्लिश. आज पाहणार आहोत आपण पार्ट 17. आजच्या व्हिडिओमध्ये आपण हॅव, हॅज, हॅड यांचे 10 युजेस शिकणार आहोत. इंग्लिश बोलताना यांचा वापर कसा करायचा हे 60 सेंटेन्सेस मध्ये प्रॅक्टिस करून शिकणार आहोत. सो लेट्स स्टार्ट. हॅवचे फॉर्म्स लक्षात घ्या. बेस फॉर्म आहे हॅव किंवा हॅज, पास्ट फॉर्म आहे हॅड, पास्ट पार्टिसिपल आहे हॅड आणि फोर्थ फॉर्म आहे हॅविंग. सब्जेक्ट नुसार हॅव, हॅज, हॅडचा वापर लक्षात घ्या. सब्जेक्ट जर आय, वी, यू, दे असेल तर हॅव या होपचा वापर होतो. सब्जेक्ट जर ही, सी, इट किंवा एखाद्या व्यक्तीचं नाव असेल तर त्यानंतर हॅज या होपचा वापर होतो. आणि हॅडचा वापर सर्व सब्जेक्टसाठी केला जातो. प्रेझेंट टेन्स म्हणजे वर्तमान काळ जर असेल तर हॅव किंवा हॅजचा वापर केला जातो. पास्ट टेन्स म्हणजे भूतकाळ असेल तर हॅडचा वापर केला जातो. फर्स्ट यूज लक्षात घ्या हॅवचा. बोलताना एखाद्या वस्तूची मालकी दर्शवण्यासाठी तुम्ही हॅवचा वापर करून इंग्लिशमध्ये बोलू शकता. सेंटेन्सेस मध्ये समजून घेऊया. सेंटेन्स पहा. माझ्याकडे कार आहे. I have a car. I have a car. आमच्याकडे एक कुत्रा आहे. We have a dog. We have a dog. तुमच्याकडे कार आहे का? Do you have a car? Do you have a car? त्यांना एक मूल आहे. They have a child. They have a child. वरदकडे छत्री आहे. Varad has an umbrella. Varad has an umbrella. तिच्याकडे 10 पेन आहेत. She has 10 pens. She has 10 pens. माझ्याकडे खूप पैसे होते. I had lot of money. I had lot of money. त्याच्याकडे एक लाल पेन होता. He had a red pen. He had a red pen. तुझ्याकडे काही पैसे आहेत का? Do you have any money? Or have you any money? Do you have any money? Or have you any money? निगेटिव्ह सेंटेन्स तयार करण्यासाठी तुम्ही असे बोलू शकता. माझ्याकडे पैसे नाहीत. I don't have money. Another way to say I haven't money or I have no money. I don't have money. Another way to say I haven't money or I have no money. माझ्याकडे मोबाईल नाही. I don't have a mobile. Another way to say I haven't a mobile or I have no mobile. I don't have a mobile or I haven't a mobile or I have no mobile. आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. माझ्याकडे एक पेन आहे. वाक्य इंग्लिशमध्ये तयार करा आणि कमेंट बॉक्समध्ये टाका. आम्ही तिथे नक्की पाहू. हॅवचा नेक्स्ट यूज पहा. काहीतरी तुम्ही केले आहे किंवा केले होते हे सांगण्यासाठी तुम्ही हॅवचा वापर करून इंग्लिशमध्ये बोलू शकता. पहा. मी माझे हात धुतले आहेत. I have washed my hands. I have washed my hands. आम्ही निर्णय घेतला आहे. We have decided. We have decided. त्याने गौरीला पाहिले आहे. He has seen Gauri. He has seen Gauri. तू अयशस्वी झाला. You have failed. You have failed. मला ते समजले आहे. I have got it. I have got it. वरदने त्याचा गृहपाठ पूर्ण केला आहे. Varad has finished his homework. Varad has finished his homework. मी खाल्लेले नाही. I haven't eaten. I haven't eaten. ती झोपली नाही. She hasn't slept. She hasn't slept. तिने खाल्ले होते. She had eaten. She had eaten. तिने खाल्ले नव्हते. She had not eaten. She had not eaten. तू अभ्यास केला का? Have you studied? Have you studied? आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. त्याने पाणी पिले आहे. वाक्य इंग्लिशमध्ये तयार करा आणि कमेंट बॉक्समध्ये टाका. चला आता हॅवचा नेक्स्ट यूज पहा. आजाराविषयी बोलण्यासाठी तुम्ही हॅवचा वापर करून बोलू शकता. सेंटेन्सेस पहा. मला ताप आला आहे. I have a fever. I have a fever. माझे डोके दुखत आहे. I have a headache. I have a headache. वरदला सर्दी आहे. Varad has a cold. Varad has a cold. त्याला मलेरिया होता. He had a malaria. He had a malaria. मला ताप आलेला नाही. I have no fever. I have no fever. आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी.
त्याला ताप आला आहे. सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा आणि कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका. हॅवचा नेक्स्ट यूज पाहूया. तुमच्या मनातील विचार, भावना, कल्पना एक्सप्रेस करण्यासाठी तुम्ही हॅवचा वापर करून बोलू शकता. सेंटेन्सेस पहा. माझ्याकडे एक युक्ती आहे. I have an idea. I have an idea. मला चांगली युक्ती सुचली आहे. I have got a good idea. I have got a good idea. मला काही शंका नाही. I have no doubt. I have no doubt. मला याबद्दल कल्पना होती. I had an idea about it. I had an idea about it. आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. मला कल्पना नाही. सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा आणि कमेंट बॉक्स मध्ये टाका. चला आता हॅवचा नेक्स्ट यूज पाहूया. एखादी गोष्ट करणे आवश्यक आहे किंवा आवश्यक होती हे सांगण्यासाठी तुम्ही हॅवचा वापर करून बोलू शकता. सेंटेन्स पहा. मला लवकर निघून जावे लागेल. I have to leave early. I have to leave early. तुम्हाला वरदला विचारावे लागेल. You have to ask Varad. You have to ask Varad. तुला लवकर उठणे आवश्यक आहे. You have to get up early. You have to get up early. तुम्हाला यावे लागेल. You have to come. You have to come. आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. तुला आता जायला हवे. सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा आणि कमेंट बॉक्स मध्ये टाका. हॅवचा नेक्स्ट यूज पाहूया. खाण्याविषयी बोलण्यासाठी तुम्ही हॅवचा वापर करून बोलू शकता. सेंटेन्सेस पहा. मी नाश्ता केला आहे. I have breakfast. I have breakfast. त्याने दुपारचे जेवण केले. He had a lunch. He had a lunch. मी चहा घेतला. I had tea. I had tea. वरदने अजून खाल्लेले नाही. Varad hasn't eaten yet. Varad hasn't eaten yet. आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. आम्ही रात्रीचे जेवण केले. सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा. कमेंट बॉक्स मध्ये टाका. आम्ही तेथे नक्की पाहू. नेक्स्ट यूज पाहूया हॅवचा. स्वच्छतेविषयी बोलण्यासाठी तुम्ही हॅवचा वापर करून बोलू शकता. सेंटेन्स पहा. कृपया अंघोळ करा. Please have a bath. Please have a bath. हे तुम्ही असेही म्हणू शकता. प्लीज टेक ए बाथ. ओके. नेक्स्ट सेंटेन्स पहा. त्याला दाढी करणे आवश्यक आहे. He needs to have shave. He needs to have shave. हॅवचा नेक्स्ट यूज समजून घ्या. काहीतरी स्वीकारण्याविषयी बोलण्यासाठी तुम्ही हॅवचा वापर करून बोलू शकता. सेंटेन्स पहा. माझ्या मित्राचे पत्र होते. I had a letter from my friend. I had a letter from my friend. तुला फोन आहे. You have a phone call. You have a phone call. तिला तिच्या मित्रांकडून खूप मदत मिळाली. She had a lot of help from her friends. She had a lot of help from her friends. आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. माझ्याकडे बातमी आहे. हे सेंटेन्स इंग्लिश मध्ये तयार करा. कमेंट बॉक्स मध्ये नक्की टाका. चला आता हॅवचा नेक्स्ट यूज पहा. प्रवासाविषयी बोलण्यासाठी तुम्ही हॅवचा वापर करून बोलू शकता. सेंटेन्सेस पहा. आम्ही आनंददायक प्रवास केला. We had a pleasant journey. We had a pleasant journey. मला बस पकडावी लागेल. I have to catch a bus. I have to catch a bus. मी प्रवास केला आहे. I have traveled. I have traveled. आमचा प्रवास खूप थकवणारा होता. We had a tiring journey. We had a tiring journey. आता हे सेंटेन्स तुमच्यासाठी. मी खूप प्रवास केला आहे. इंग्लिश मध्ये सेंटेन्स तयार करा आणि कमेंट बॉक्स मध्ये टाका. आता हॅवचा नेक्स्ट यूज पाहूया. एखाद्याचा दिवस किंवा ती वेळ चांगली जावी म्हणून आपण शुभेच्छा देतो. हॅवचा वापर करून कशा शुभेच्छा द्यायच्या पाहूया. आपला दिवस चांगला जाओ. Have a great day. Have a great day. या ठिकाणी तुम्ही हॅव ए नाईस डे असं देखील म्हणू शकता. आपला प्रवास सुखाचा हो. Have a good trip. Have a good trip. फ्रेंड्स, व्हिडिओ दरम्यान विचारलेली सेंटेन्सेस तुम्ही येथे आता चेक करू शकता.